काका जिल्हा दूध संघात भ्रष्टाचार असल्याचा आरोप आमदार दिलीप मोहिते यांनी केलेला आहे, याबाबत आपण काय सांगाल? त्यांनी जे आरोप केलेले आहेत त्याच्यामध्ये कोणतेही तथ्य नाही। हा खोडसाळपणा आणि अभ्यास न करता केलेले हे आरोप आहेत। खरं तर ते आमच्या पक्षाचे ज्येष्ठ नेते आहेत, त्यांच्या बाबतीत आदरपूर्वक बोलत असताना त्यांनी जरी टीका केलेली असली तरी जनतेचा गैरसमज होऊ नये या दृष्टिकोनातून मी आज संघाच्या परिस्थितीविषयी बोलणार आहे। खरं तर दिलीपराव मोहिते यांचं दुःख हे आहे की मागील निवडणुकीमध्ये म्हणजे 14-15 जी जिल्हा दूध संघाच्या संचालक मंडळाची निवडणूक झाली त्या निवडणुकीमध्ये त्यांनी उभे केलेले उमेदवार श्री अरुण चंभारे यांचा अर्ज बाद झाला आणि चंद्रशेखर शेटे हे संचालक मंडळावर निवडून आले। तेव्हापासून त्यांनी संघाविषयी नेहमीच अपशब्द वापरलेले आहेत। खरं तर हा त्यांच्या तालुक्यामधील त्यांचा प्रश्न आहे। जिल्ह्यामधील एखाद्या शेतकऱ्याच्या संस्थेची अशा प्रकारे बदनामी करणे पक्षाच्याच लोकांविषयी वाईट वक्तव्य करणे शिवराळ भाषेमध्ये बोलणे आणि प्रसिद्धी मिळवणे हा त्यांचा पहिल्यापासूनचा प्रकार आपण त्या ठिकाणी पाहत आलेलो आहोत। चंभारे संचालक असताना संघाची डिस्ट्रीब्युटर एजन्सी त्यांनी त्यांच्या कुटुंबियाच्या सदस्याला दिली। त्यांनी जिल्हा परिषद आणि संघाची निवडणूक लढवली, त्याच्यामध्ये त्यांचा खर्च झाला आणि संघाचे साधारणतः 42 लाख रुपयाचे चेक्स त्यांनी त्यांच्या कुटुंबियांनी त्या ठिकाणी संघाचे चेक रिटर्न केले। हे केल्याच्या नंतर संघाने सदर रकमेच्या वसुलीसाठी न्यायालयामध्ये दावा दाखल केला आणि दावा दाखल केल्याच्या नंतर त्याचा राग त्यांच्या मनामध्ये त्या ठिकाणी मला दिसत आहे। त्याचप्रमाणे संघामध्ये पुनरुज्जीव संस्था की ज्यांनी संघाला 4 ते 5 वर्ष दूध घातलेले नाही अशा संस्थांना देखील मतदानाचा हक्क मिळावा हा त्यांचा त्या ठिकाणी आग्रह होता। परंतु न्यायालयानं सदरच्या केसमध्ये पुनरुज्जीवित झालेल्या संस्थांना त्या ठिकाणी मतदानाचा हक्क नाकारलेला आहे, त्याचा दुसरा राग त्यांनी त्या ठिकाणी मनामध्ये धरलेला आहे। त्यांनी सांगितलंय की पक्षाच्या संदर्भामध्ये बोलत असताना संघामध्ये 7 राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची मेजॉरिटी आहे आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या मेजॉरिटी असल्यामुळे मी त्या ठिकाणी चेअरमन आहे। पक्षाच्या संदर्भात मध्ये जर बोललं तर मी 11 वर्ष योगचा अध्यक्ष त्या ठिकाणी होतो। आता 15 वर्ष मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा तालुका अध्यक्ष होतो आणि आज देखील मी तालुका अध्यक्ष म्हणून त्या ठिकाणी काम करत आहे। त्याच्यामुळे पक्षाच्या संदर्भामध्ये पक्षाच्या निष्ठेविषयी जे दुसऱ्या पक्षातून आलेले आहेत त्यांनी आम्हाला शिकवावं ही परिस्थिती नाही। पक्षामध्ये मी त्यांच्यापेक्षा सिनियर त्या ठिकाणी आहे। संघाच्या आर्थिक परिस्थितीच्या बाबतीमध्ये बोलत असताना गेल्या 5-6 वर्षामध्ये आम्ही जे काम केलेलं आहे त्याच्यामध्ये संघ 5 वर्ष हा नफ्यामध्ये आहे। 5 वर्षामध्ये संघाला 14.89 कोटीचा नफा झालेला आहे। ऑडिट वर्ग सतत अ मिळालेला आहे। संघाचे सभासद भागधारकांना लाभांश कोटी 4.8 कोटी दिलेले आहे। तुम्हाला माहिती आहे की आजच्या परिस्थितीमध्ये बँक सुद्धा लाभांश त्या ठिकाणी 10% वर देऊ शकत नाही, परंतु यावर्षी संघानं लाभधारकांना भागधारकांना त्या ठिकाणी लाभांश म्हणून 15% ची रक्कम दिलेली आहे।
मी चेअरमन झालो त्या दिवशी साधारणतः बँकेमध्ये संघाच्या ठेवी ह्या 24 कोटीच्या होत्या. आज माझी ज्या वेळेला चेअरमन झाल्याच्या नंतर आज रोजी संघाच्या ठेवी ह्या 58.39 कोटी त्या ठिकाणी आहेत आणि 5 वर्षामध्ये 33.88 कोटी रुपयाच्या ठेवी वाढलेल्या आपण त्या ठिकाणी पाहतोय. पुणे जिल्हा दूध संघानं शेतकऱ्यांना दूध दर फरक किंवा बोनस म्हणून प्रति लिटर 1 रुपयाप्रमाणे 38.46 कोटी रुपयाचं शेतकऱ्यांना वाटप केलेलं आहे. गंगाजळीची तरतूद 100% त्या ठिकाणी आहे आणि 7.29 कोटी रुपये गंगाजळीमध्ये संघाचे त्या ठिकाणी आहेत. संघाने नवीन प्रकल्प त्याच्यामध्ये ट्रेनिंग सेंटर, पशुखाद्य कारखाना, सोलर प्लांट असे अनेक विविध नवीन उपक्रम जे केले त्याच्यामध्ये संघाने स्वनिधीमधून साधारणतः 20.24 कोटी त्या ठिकाणी गुंतवणूक केलेली आहे. संघाने 2.56 कोटी 5 वर्षामध्ये इन्कम टॅक्स भरलेला आहे. या सर्व बाबीचा ज्या वेळेला आपण विचार करतो त्यावेळेला माझ्या चेअरमनच्या काळामध्ये आर्थिक वाढ संघाची 110.13 कोटी त्या ठिकाणी झालेली आहे. आणि मला माहिती आहे अडचणीचा काळ होता, कोरोना होता, लॉकडाऊन होता, तरी आम्ही त्या ठिकाणी स्वतः थांबून ग्राहक आणि शेतकऱ्यांचं नुकसान होणार नाही या दृष्टिकोनातून जाणीवपूर्वक प्रयत्न केले. 14 तास आम्ही त्या ठिकाणी काम केलं आणि संघाला झळ पोहोचणार नाही याची निश्चितपणे आम्ही त्या ठिकाणी काळजी घेतलेली आहे. संघाच्या कामकाजाचा गौरव करत असताना NDDBने महाराष्ट्र राज्यामध्ये पहिल्यांदा पुणे जिल्हा दूध संघाला क्वालिटी मार्क हे मानांकन त्या ठिकाणी दिलेलं आहे. त्याचप्रमाणे ISO 22518 आणि ISO 14001:15 ही दोन्ही ISO मानांकन जिल्हा दूध संघाला प्राप्त झालेली आहे. महाराष्ट्र शासनाचं ऊर्जा बचतीचं आणि सहकार भूषण ही पुरस्कार संघाला त्या ठिकाणी प्राप्त झालेले आहे. हे होत असताना संघ प्रगती पथावर असताना आज जर तुम्ही पाहिलं तर अनेक जिल्हा दूध संघ हे स्पर्धेच्या काळामध्ये खासगीकरण आणि सहकार आणि स्पर्धा याच्यामधून अनेक संघ अडचणीत असलेले आपण पाहतो नव्हे तर अनेक जिल्हा दूध संघ बंद पडलेले आहेत. परंतु पुणे जिल्हा दूध संघाने काळाची पावलं वळकून अनेक प्रकारचे दुधाचे उपपदार्थ मार्केटमध्ये आणले, त्याच्यामधून संघाचा टर्नओव्हर वाढला, फायदा वाढला आणि कात्रज ब्रँड हा महाराष्ट्रामध्ये एक आज नावलौकिक पावलेला ब्रँड आपण त्या ठिकाणी पाहत आहे. बऱ्याच वेळेला असं होतं की माझ्या मनासारखं घडलेलं नाही म्हणून मी दुसऱ्यावर त्या ठिकाणी टीका करत असतो, परंतु मी नम्रतापूर्वक सांगतो की संघाच्या जनरल मीटिंग झाल्या, संघाच्या कामगारांना गेल्या 5 वर्षामध्ये प्रत्येक पगारामध्ये 8 ते 10,000 रुपये प्रतिमाह वाढ झालेली आपण त्या ठिकाणी पाहतो. शेतकरी आणि कामगार पुणे जिल्हा दूध संघाचे दिलीपराव मोहिते एकटे सोडले तर बाकीचे सगळे त्या ठिकाणी संघाच्या कामकाजावर समाधानी आहेत. आज निवडणूक संघाची त्या ठिकाणी लागलेली आहे आणि त्याच्यामधून विनाकारण काही कारण न वाजता ही शेतकऱ्यांची संस्था त्याच्या संदर्भामध्ये ही जर गरळ ओकण्याचं काम जी मंडळी करत आहेत त्यांच्या दृष्टिकोनातून जर आपण पाहिलं तर आज खेड तालुक्यामध्ये त्यांचा अंतर्गत प्रश्न असताना याला मात्र जिल्हा दूध संघाला वेटी धरण्याचं काम त्या ठिकाणी दिलीपराव मोहिते करताना आपण त्या ठिकाणी पाहतोय. मी त्यांना विनंती करीन की आम्ही जर कारभार करत असताना चुकत असेल तर ज्येष्ठ नेते माननीय अजितदादा पवारसाहेब, त्याचप्रमाणे माननीय नामदार दिलीपरावजी वळसे पाटील यांच्याकडे तुम्ही त्या ठिकाणी तक्रारी करणं
आम्ही संयुक्तिक मानलं असतं, परंतु बऱ्याच वेळाला आपण शिवराळ भाषेमध्ये जी जाहीर वक्तव्य करता त्याच्यामुळं आमचं वैयक्तिक नुकसान होत नाही, परंतु स्पर्धेच्या युगामध्ये आम्ही संघाला पुढे नेत असताना त्याच्या बाबतीमध्ये मात्र अडथळे निर्माण करण्याचं आपण जे काम करताय ते चुकीचं आहे असं मला या निमित्तानं वाटतं. मी अधिक काही न बोलता या ठिकाणी नामदार दिलीपरावजी वळसे पाटील यांच्या नेतृत्वाखाली काम करत असताना सुसंस्कृत नेत्याच्या हाताखाली काम केल्यामुळं शिवराळ भाषा वापरणं आणि बिगर पुराव्याचं बोलणं हे आम्हाला त्या ठिकाणी जमत नाही. मी जी तुम्हाला आकडेवारी दिलेली आहे ती आकडेवारी ही अचूक आणि योग्य त्या ठिकाणी दिलेली आहे, यापेक्षा मला जास्त काही त्यांच्याविषयी बोलायचं नाही. धन्यवाद. काका, त्यांनी काही संचालकांवरती सुद्धा आरोप केलेले आहेत की संचालक दूध उत्पादक शेतकऱ्यांना त्रास देत आहेत, तर यात काय तथ्य? याच्यामध्ये कोणतंही तथ्य नाही. तुमच्या माहितीसाठी म्हणून सांगतो की शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये योग्य दर देणं ही काळाची त्या ठिकाणी गरज आहे. योग्य क्वालिटी घेणं आणि चांगली क्वालिटी मार्केटमध्ये देणं हे संघाचं त्या ठिकाणी कर्तव्य आहे. जे तक्रार करत आहे त्यांनी क्वालिटीच्या बाबतीतचा पहिला विचार केला पाहिजे. मी या ठिकाणी नम्रतापूर्वक सांगतो की पुणे जिल्हा दूध संघ महाराष्ट्र राज्यामध्ये सर्वात जास्त दर दुधाला देणारा संघ त्या ठिकाणी आहे. शासनाचा दर गायीच्या दुधाला 25 रुपये असताना पुणे जिल्हा दूध संघाने मात्र सरासरी 27 रुपये रेट गायीच्या दुधाला दिलेला आहे आणि म्हशीच्या दुधाला त्या ठिकाणी 39 ते 40 रुपये म्हशीच्या दुधाला जो दर दिलेला आहे हा महाराष्ट्र राज्यामध्ये सर्वामध्ये जास्त आहे. काका, आमदार दिलीप मोदी हे सुद्धा तुमच्याच पक्षाचे आहेत, तुमच्याच पक्षाची जिल्हा दूध संघावरती सत्ता आहे, असं असतानाही आमदार मोहितेंनी तुमच्यावरती आणि दूध संघावरती आरोप केला आहे, तर याबाबत तुम्ही आमदार मोहिते यांची पक्षश्रेष्ठीकडे तक्रार करणार का? जाहीर वक्तव्य करत असताना खरं तर ते आमदार आहेत, आम्ही त्यांच्यावरने छोटे कार्यकर्ते आहोत. त्यांनी जाहीर बोलण्यापेक्षा नेत्यांच्या कानावर घालणं हे गरजेचं होतं. मी निश्चितपणे ही जी घडलेली घटना आहे, दोन वेळा त्यांनी हा प्रकार जो केलेला आहे तो निश्चितपणे मी श्रीटीच्या कानावर घालणार आहे. धन्यवाद काका.